समुद्री अधिकाऱ्यांच्या पथकाचं शिपिंग कंटेनर तपासणीचं काम सुरू होतं। तपासणी करत असताना वर असलेल्या बंद कंटेनरमधून अचानक नखं ओरखडल्याचा आवाज येऊ लागला। अधिकाऱ्यांनी कंटेनर खाली घेऊन तपासणी केली असता जे आढळलं ते पाहून त्यांना धक्काच बसला। कारण पुढे पाहण्याआधी AM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा। अनेक वेळा एखाद्याच्या छोट्याशा चुकीमुळे असं काही घडतं की पश्चाताप करण्याशिवाय लोक काहीच करू शकत नाही। नुकतंच अमेरिकेत असंच काहीसं घडलं। येथील समुद्र अधिकाऱ्यांच्या पथकाने शिपिंग कंटेनरची नियमित तपासणी केली असता त्यांना जे आढळलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली। यात एक मादी कुत्री होती जी एक आठवड्यापासून अन्न आणि पाण्याशिवाय कंटेनरमध्ये बंद होती। शिपिंग कर्मचाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडला असण्याची शक्यता आहे। जर तिला वेळेवर बाहेर काढलं नसतं तर कदाचित ती जास्त काळ जगली नसती। अधिकाऱ्यांनी तिला पाहताच संपूर्ण परिस्थिती समजून तात्काळ तिला पाणी दिलं आणि पुढील काळजी घेण्यासाठी त्याला ॲनिमल शेल्टरमध्ये नेलं। या बचावासंदर्भात त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट शेअर केली। त्यांनी लिहिलं की हा सुंदर कुत्रा किमान एक आठवडा कंटेनरमध्ये अडकला होता, भुकेला होता आणि बचावकर्त्यांना पाहून वर उडी मारली। कोस्ट गार्ड सदस्यांनी त्याला पाणी दिलं आणि पुढील काळजी घेण्यासाठी स्थानिक प्राणी निवारा इथे आणलं। आता कुत्रा सुरक्षित आणि निरोगी आहे। यावर लोकांच्या खूप प्रतिक्रिया आल्या।